प्लॅटफॉर्म क्रमांक 5 वर आलेली लोकल चर्चगेटला जाणारी 12 डब्यांची जलद लोकल आहे। ही लोकल बोरिवली ते अंधेरी, अंधेरी ते बांद्रा, बांद्रा ते दादर, दादर ते मुंबई सेंट्रल या स्थानकांदरम्यान कुठल्याही स्थानकांवर थांबणार नाही। अरे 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 कैसे चल रहे हो यार? एक साइड दिया ना तुम्ही, नंतर येऊ दे ना, बाहेर या तुम्ही नंतर जरा जावा पाठी चढायचं ना आणि डीजे ना बोलत तो लास्टला चढायचं आपल्याला साईडला उभं राहायचं। साईडकडे होता
हाँ बोलो तो मीठी की